नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. मिर्ग लागलो पावसना, समुद्र खवळलो मासळीना. कारवार पावसाळ्याचे दीस, पण कारवारात अजूनही जायत असो आणि वर्ष पद्धतीप्रमाणे म्हणा किंवा निसर्गाच्या नियमाप्रमाणे अजूनही पाऊस पडला हे खरे. गरमी वाढला, रात्र दीस गरमी सोसू जायना. तेतूत हेस्कॉम खात्याचो अंदाधुंद कारभार. पावस वारो ना जाल्यार अचानक लायट गुल्ल जाता. संबंधित अधिकाऱ्याक फोन करून विचारल्यार वयल्यान लायट गेला अशें म्हणटात. काही वेळार दुरुस्ती काम सुरू आसा म्हणटात पळया. पावस येयलो मातर लायट वयतली वयर वयर आणि बिल मात्र हातभर, अशी लोकांली चर्चा सुरू जाला. सध्या बिफरजॉय नावाचा तुफान जावची शक्यता आसा असो हवामान खात्याचो अंदाज. समुद्रात बोटी वचून निषेध असो जिल्हा प्रशासनान आदेश दिला. जर तर त्या आदेशाचे उल्लंघन केले तर कितें अनाहूत घडल्यार सरकारी योजनेचो लाभ मेळचो ना अशी अट आसा. म्हण बोटी धक्क्यार नांगर घालून दवरलात. निषेधाज्ञा सरतरेत आसा तशे हे बोटी समुद्रात परत मच्छीमारी करूंक वयतले. तोपर्यंत ल्हान पारंपारीक होडयेचेर किंवा काळी न्हंयच्या मासळेचेर ना तर कोल्ड स्टोरेजच्या मासळेचेर मासळी प्रेमीन अवलंबून रावचे दीस येयलात अशेंच म्हणचे पडटले. श्री क्षेत्र धर्मस्थळ ग्रामाभिवृद्धी योजनेमार्फत चित्ताकुलात परिसर जागृती अभियान कार्यक्रम. कारवारच्या चित्ताकुला हिंगा सरकारी हायर प्रायमरी शाळा सदाशिवगड श्री क्षेत्र धर्मस्थळ ग्रामाभिवृद्धी योजना DC ट्रस्ट कारवार तालुका हेमगेल सहयोगान सदाशिवगडच्या सरकारी प्रायमरी शाळेत शुक्रवार 16 जुनाक परिसर जागृती माहिती कार्यक्रमाचे उद्घाटन श्री UB मुतशेखर सरकारी हायस्कूल सदाशिवगड हेमगेल हस्तान झाले. या वेळार श्री क्षेत्र धर्मस्थळ ग्रामाभिवृद्धी योजना अधिकारी विनायक नायक आणि अनिल M सवर संघाचे अध्यक्ष, शौर्य घटकाचे सदस्य, शाळा शिक्षक, कृषी खात्याचे अधिकारी हजर आशिले. या वेळार 100 रोपे खरेदी करून थोडे नाटले आणि थोडे वितरण केले. शाळा विद्यार्थ्यांक परिसराबद्दल माहिती दिली. या कार्यक्रमाचे श्री क्षेत्र ग्रामाभिवृद्धी योजना BC ट्रस्ट कारवार कृषी अधिकारी भास्कर हेमी सूत्रसंचालन केले. स्वागत शाळा मुख्याध्यापक श्री गंगा भट हेमी केले. कार्यक्रमाक सेवा प्रतिनिधी, प्रगती बंधू स्वसहाय संघाचे सदस्य, शाळा विद्यार्थी हजर आशिले. अखेर शाळा शिक्षकान वंदनार्पण केले. कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगम स्नान. निसर्ग सौंदर्यान नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गाक प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिले अमृता विद्यालय चित्ताकुला सदाशिवगड कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. कसाप जोयडा तर्फेन विद्यार्थी कथा शिबिर आयोजन. जोयडा कारवार तालुको हो सांस्कृतिक, प्राकृतिक, ऐतिहासिक जावन राज्यातच संपन्न भरीत असो तालुको आसा. हेंच्या विद्यार्थ्यान उत्तम प्रकार ज्ञानात आपले जीवन क्षण बदल घेऊ जाय अशें ख्यात साहिती कवी डॉक्टर RG हेगडे हेमी सांगले. जोयडा तालुका केंद्राच्या प्रथम दर्जाच्या कॉलेजाच्या कन्नड साहित्य परिषद तालुका घटक जोयडा आणि प्रथम दर्जा कॉलेजाच्या कन्नड विभागाच्या सहयोगान जाल्ल्या कथा बरोवच्या साठीर कथा या विशयाचेर उपन्यास दिलो. विद्यार्थ्याक समजसारखे कथा सांगतरेत हल्लीच्या दिवसात शिक्षणात प्रीती, मानवीयता, साधना उरू जाय. एक बरो साहित्य कृती, कवितेची ओळ मनशाच्या जीवनात अमूल्य बदल घडवू शकता. साहित्य वाचून आपापले जीवन सुंदर घडया असो तेमी सल्लो दिलो. कार्यक्रमाचे उद्घाटन उत्तर कन्नड जिल्हा साहित्य परिषद अध्यक्ष BN वासरे हेमी केले. तेमी सांगले की फक्त खोले भितरले शैक्षणिक जीवनात सफल जाऊ साथ दिना, वाचन आणि बरोवचे हे जीवनाचे भाग आसात. हिंच्या आदिवासी लोकांली लोककला खूप प्रसिद्ध आसा. ती आम्ही जतन करू जाय. लोककला ही एकमेकाक जोडचे काम करू जाय. म्हण तुमचे भितर आशिल्ल्या सुप्त कलेन साहित्य रचना, कविता बरोवचे शिकल्यार असले कार्यक्रमाचे सार्थक जातले असे तेमी या वेळार सांगले. कॉलेजाची प्राध्यापिका डॉक्टर
शैलजा हेमी प्रास्ताविक उलोवप केले. कन्नड साहित्य परिषदेचे तालुका घटकाध्यक्ष पांडुरंग पटकार हेमी अतिथीले स्वागत केले. या वेळार साहिती आरजी हेगडे हेमका जोयडा तालुका साहित्य परिषदेतर्फेन गौरवपूर्वक सत्कार केलो. विद्यार्थी निकिता कुंभारकर, कीर्ती, सुचित्रा मडिवाळ, दिव्या नाईक, रेणुका देसाई, संजना देसाई, प्रियंका वेळीप, अल्केश देसाई आणि इतरांनी कविता वाचन केले. काल रात्रीच्यान कारवारात पावसाची हजेरी. तुकतुकड्याक मुसळधार पाऊस. कारवारात शनिवार 17 जुनाक रात्रीन बऱ्याच जाग्यार मुसळधार पाऊस पडलो. आयतारा सकाळी तुकतुकड्यान मोठो पाऊस पडलो. कारवारच्या माजाळी, गडार, असनोटी, हणकोण सारख्या भागात पाऊस पडलो. हे पळयल्यार या वर्सा खरंच पाऊस सुरू झालो असो दिसलो. आज कारवारा आयतारा बाजारात सकाळी पाऊस पडलो, तसेच दनपारा थोडो पाऊस पडलो. जिल्ह्यात वेगवेगळ्या वाठारात पाऊस पडिल्लो बातमी मेळ्ळा. कारवारच्या चित्ताकुला ग्रामपंचायतीतर्फे सार्वजनिकाक कळवणी. उच्च शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थी वा इतरांक IAS, KAS, IPS, बँक एक्झाम, पोलीस एक्झाम अशा हरेक तऱ्हेच्या अभ्यासासाठी चित्ताकुला ग्रामपंचायतीच्या वाचनालयात पुस्तकाची खास व्यवस्था केला. 3 कॉम्प्युटर, वायफाय जोडणी, स्मार्टफोन, कॅरम बोर्ड, चेस. वाचनालयाच्या आवारात आकर्षक गार्डन आणि बसकेची व्यवस्था करून दिसा बातमीपत्र वाचतल्याक आणि अभ्यासासाठी डिजिटल लायब्ररीची मोफत व्यवस्था केला. कथा, कादंबरी, नाटक, कविता यासारख्या साहित्याची पुस्तकं असतात. या वाचनालयाचो कोणी बी लाभ घेऊ शकता. कोणाकच कसलेच बंधन ना. सरकारी सुटी तसेच प्रत्येक सोमवार, दुसरो आणि चौथ मंगळवार सोडून सकाळी 10 ते 12:30, सांजे 4 ते 7:30 वाजतापर्यंत या लायब्ररीचो मोफत लाभ घेऊ शकता, असे चित्ताकुला ग्रामपंचायतीतर्फे इच्छुक सार्वजनिकाक कळयला. कोडवे संस्थेतर्फे कृतक पाय जोडणी शिबिर. कुमटा. दिव्यांगाला सबलीकरणासाठी विविध काम करच्या आरोग्य, कौशल्याभिवृद्धी, पुनर्वसती अशा अनेक दृष्टीन कृत्रिम पाय पुरवणी आणि तपासणी शिबिर कुमटाच्या तालुका पंचायत सभांगणात कोडवे संस्था, ओमेगा संस्था बेंगलोर हेमगेल्या संयुक्त आश्रयान आयोजन करून कृत्रिम पाय पुरवणी आयोजन केलेल्या शिबिरात या शिबिराचे आयोजनाधिकारी श्री रियाज सागर हेमी उलयले. या शिबिरात कारवार, अंकोला, भटकळ, होन्नावरच्या दिव्यांगांत भाग घेऊन आपापल्या आवश्यकतेनुसार वैद्याधिकारी दाखवून तपासून गरजूक पुढल्या दिसात कृत्रिम प्रकारचे पाय पुरयतले असे तेमी सांगले आणि तेमी पायाचे माप घेतले. ओमेगा संस्थेचे वैद्याधिकारी डॉक्टर दिनेश आनंदराज, डॉक्टर सेंदिल, डॉक्टर मदन, DNA संस्थेचे श्रुती शेट्टी, डेनिस हजर आशिले. या शिबिरात 30 पेक्षा जास्त दिव्यांगांत भाग घेऊन तपासणी करून गेली. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करण्यासाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.